नमस्कार, मी विद्या अविनाश माणगावकर, राहणार देवगड। आज मी तुम्हाला अतिशय साधा आणि सोपा असा पदार्थ इथे दाखवणार आहे। त्याचं नाव आहे तांदळाचं थालीपीठ। त्यासाठी लागणारे साहित्य: तांदळाचं पीठ, मीठ, कांदा, मिरची, हळद, कोथिंबीर आणि तेल। त्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, त्यात थोडासा कांदा घालूया, मिरची टाकते, यात आपण मसाला सुद्धा टाकू शकतो, हळद आणि कोथिंबीर। नंतर हे सगळं मिश्रण आपण जसं चपातीचं पीठ मळतो तसं हे मळून घ्यायचंय। फक्त ते थोडंसं घट्ट असं व्हायला पाहिजे। आमच्याकडे कोकणात गावठी तांदूळ अतिशय प्रसिद्ध आहेत आणि गावठी तांदळाचं हे थालीपीठ तर अतिशय सुंदर असं होतं। त्यासाठी मुद्दाम आणि तांदळापासून अनेक पदार्थ आमच्या कोकणात केले जातात। घावणे हा अतिशय उत्कृष्ट पदार्थ इथे केला जातो। या थालीपीठासाठी कांदा अतिशय बारीक असा चिरून घ्यायचा आहे आणि हे थालीपीठ आपण मुलांना डब्यात सुद्धा देऊ शकतो। आता पीठ मळून झालेलं आहे, त्याचे आपण छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे। थोडंसं तेल केळीच्या पानाला इथे आपण लावूया। त्याच्यात थोडंसं तेल मी टाकते। दोन्ही बाजूने असे खरपूस भाजून घ्यायचे। आणि हे तांदळाचं थालीपीठ इथे तयार झालंय। हे आपण लाळ्याच्या चटणी बरोबर आणि सॉस बरोबर खूप छान लागतं।